मित्रांनो, हे आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं श्रीशैलम आंध्र प्रदेश येथील हे मंदिर आहे. बघा, अगदी मूळ गाभाऱ्यामध्ये सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराज विराजमान झालेले आहेत. आऊसाहेब आहेत, माता जिजाबाई आहेत, संभाजीराजे, राजाराम आणि सोबत हे अष्टप्रधान मंडळ आहे. बघा, आंध्र प्रदेशमधील लोकांनी आणि येथील सरकारने महाराजांना काय मान दिला आहे तो, आणि आपल्या महाराष्ट्रात फक्त महाराजांचं नाव घेऊन राजकारणी लोक त्यांच्या तिजोऱ्या भरत आहेत.